नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या सोम टेक मराठी या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण रमाई आवास योजनेबद्दल महत्त्वपूर्ण अशी माहिती पाहणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमध्ये मित्रांनो, आपल्याला रमाई आवास योजनेचं घरकुल कितीचं आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला काही पैसे भेटतात का, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग आपण पाहूयात. मित्रांनो, रमाई आवास योजनेचे उद्देश पाहूयात. सर्वात पहिलं मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील ग्रामीण भागातील अनुसूचित जाती व नवबौद्ध संवर्गातील लोकांसाठी राज्य सरकारने रमाई आवास योजना सुरू केली आहे. याचे वैशिष्ट्य आहे मित्रांनो, कच्चे घर असणाऱ्या कुटुंबांना नवीन पक्के घर बांधणीसाठी आर्थिक सहाय्य SECC मध्ये किंवा प्रपत्र ड मध्येच नाव असणे आवश्यक. लाभार्थ्याची प्राधान्यक्रमाने निवड. घर बांधकामासाठी 1,20,000 रुपये इतकी तरतूद आहे. मित्रांनो, रमाई आवास योजनेसाठी 1,20,000 रुपये भेटतात आणि मनरेगाच्या माध्यमातून लाभार्थ्यास 90 दिवसांचा रोजगार उपलब्ध करून दिला जातो. मित्रांनो, स्वच्छ भारत मिशन अंतर्गत शौचालय बांधण्यास स्वतंत्र आर्थिक तरतूद, याचे सुद्धा मित्रांनो आपल्याला पैसे भेटतात. ते किती भेटतात हे आपण पुढे पाहणारच आहोत. मित्रांनो, इथे लाभार्थ्याची निवड कशी होते पाहूयात. मित्रांनो, रमाई या योजनेसाठी लाभार्थ्याची निवड ही सामाजिक आर्थिक जात सर्वेक्षण 2011 नुसार अत्यंत पारदर्शकपणे केली जाते. ही योजना फक्त अनुसूचित जाती SC साठी आहे, ज्यास लाभार्थ्याचे नाव सामाजिक आर्थिक जात सर्वेक्षण 2011 यामध्ये नाही, परंतु ज्या लाभार्थ्यांना घराची आवश्यकता आहे अशा लाभार्थ्यांची नावे प्रपत्र ड मध्ये असतील तर त्या लाभार्थ्याची निवड केली जाईल. लाभार्थ्याची निवड करताना ग्रामसभा, ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा ग्राम विकास यंत्रणा या ठिकाणी योग्य ती कारवाई करून मंजुरी देण्यात येते. याची प्रत्यक्ष कार्यपद्धती कशी आहे मित्रांनो, आपण पाहूयात. जेव्हा एखाद्या लाभार्थ्याला घरकुल भेटतं तेव्हा त्याचा पुढचा टप्पा म्हणजेच प्रत्यक्ष कार्यपद्धती आपण पाहणार आहोत. लाभार्थ्याची निवड झाल्यानंतर लाभार्थ्याच्या राहत्या घराचा कच्चे घर जिओ टॅग, जॉब कार्ड, मॅपिंग निधी वितरित करण्यासाठी लाभार्थ्याचे खाते PFMS प्रणालीकडे संलग्न करून पंचायत समिती लाभार्थीचे नाव जिल्हा ID स्तरावर मान्यतेसाठी प्रस्तावित करते. जिल्हा स्तरावरून मान्यता प्राप्त लाभार्थी यांना तालुका स्तरावरून थेट लाभ हस्तांतरण DBT नुसार लाभार्थीस पहिला हप्ता दिला जातो. लाभार्थ्याने स्वतःच लक्ष देऊन बांधकाम करून घेतले पाहिजे, जेणेकरून स्वतःच्या अपेक्षेनुसार घर बांधता येईल. यासाठी कुठल्याही कंत्राटदाराचा सहभाग या योजनेत नाही. यासाठी काटेकोर प्रयत्न केले गेले आहेत. घर बांधणीच्याच प्रत्येक टप्प्यावर जिओ टॅग व इतर तंत्रज्ञानाच्या माध्यमातून प्रत्यक्ष बांधकामावर जिल्ह्यात व तालुका स्तरावरून आर्थिक व भौतिक प्रगतीचा आढावा घेतला जातो व त्यानुसार त्यातला दुसरा, तिसरा आणि अंतिम हप्ता भौतिक प्रगतीशी सुसंगत पद्धतीने अदा केला जातो. म्हणजेच मित्रांनो, प्रत्येक टप्प्यावरती आपल्या घराचा जिओ टॅग करून मित्रांनो पहिला, दुसरा, तिसरा हप्ता हा काढला जातो. लाभार्थीस मनरेगाच्या माध्यमातून 90 दिवसांचा रोजगार व त्यासाठी त्याला 18,000 रुपये इतकी रक्कम अदा केली जाते आणि स्वच्छ भारत मिशन अंतर्गत शौचालय बांधणीसाठी स्वतंत्रपणे 12,000 रुपये इतकी रक्कम उपलब्ध करून दिली जाते. वरील रूपरेषानुसार बेघरांचे स्वतःच्या हक्काचे घरांचे स्वप्न पूर्ण केले जाते. आता ही देखरेख यंत्रणा पाहूयात मित्रांनो आपण. रमाईच्या बाबतीत
योग्य ते नियंत्रण राखण्यासाठी व योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी मंत्रालयाने आवास सॉफ्ट व आवास ॲप विकसित केले आहे, ज्यामुळे योजनेचे काम अत्यंत पारदर्शकपणे पार पाडले जाते. योजनेचे सहनियंत्रण जिल्हा स्तरावर जिल्हा ग्राम विकास येथून व तालुका स्तरावर पंचायत समिती या यंत्रणेच्या माध्यमातून केले जाते. नवीन उपक्रम मित्रांनो, काही बेघरांकडे स्वतःच्या मालकीची जागा नसल्याने त्यांना घरकुलाचे लाभ देणे अशक्य होते. त्यासाठी केंद्र शासनाने पंडित दीनदयाल उपाध्याय या जागा खरेदी योजनेकरिता 50,000 रुपये किंवा प्रत्यक्ष जमिनीची किंमत त्यापैकी जी रक्कम कमी असेल ती या योजनेतून मंजूर केली जाते, जेणेकरून प्रत्येक गरीब कुटुंबाला स्वतःचे घर उपलब्ध होईल. मित्रांनो, ही होती महत्त्वाची माहिती. अजून मित्रांनो, तुम्हाला काही घरकुलाबद्दल काही माहिती हवी असल्यास तुम्ही डायरेक्टली कमेंट करून विचारू शकता. त्यावरती सुद्धा मित्रांनो मी तुम्हाला व्हिडिओ तयार करून अपलोड केला जाईल आपल्या चॅनलवरती. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आम्ही अपलोड केलेला व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहता येईल. धन्यवाद मित्रांनो.